कवितेचं नाव आहे सुगरण खोपा. सुगरणीने शिवारात खोपा बांधला नवा, एकावर एक 2 मजले आत खेळती हवा. उंच इमारत फ्लॅट बंगले बदलून गेले सारे खेडे. तिला दिसेना खेड्यामधले घर कौलारू मोठे वाडे. वंश वाढला झाली दाटी, वंश वाढला झाली दाटी, तिच्या पिलांना जागा पुरेना. वंश वाढला झाली दाटी, तिच्या पिलांना जागा पुरेना. घरट्यामधल्या गर्दीमध्ये आता तिचाही जीव रमेना. परंपरेने विनीत होती गोल निमुळता सुंदर खोपा. परंपरेने विनीत होती गोल निमुळता सुंदर खोपा. सारे बदलले तीही बदलली, बदलून गेला सुगरण खोपा, बदलून गेला सुगरण खोपा.